नमस्कार, मी निधी फूड रेसिपीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते। आज आपण जवस वापरून आपल्याला लाडू कसे बनवता येईल हे पाहणार आहोत। चला तर मग कृतीला सुरुवात करूया। सुरुवातीला जवस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, तर मी गॅसवरती पॅन ठेवलाय आणि पॅन गरम झाला की त्यामध्ये आपण 1/3 कप जवस घेऊया। जवस खाल्ल्यामुळे आपल्याला काय काय फायदे होतात ते देखील तुम्हाला सांगते। ज्या लोकांना पित्ताचा त्रास आहे तर पित्त कमी होण्यासाठी याचा उपयोग होतो। दुसरी गोष्ट म्हणजे आपली पचनशक्ती वाढते आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या हिरड्या मजबूत होतात। यामुळे जसजशी जवस भाजायला लागतात तर त्यातून थोडंसं तेल सुटतं आणि भाजण्यासाठी खूप जास्त वेळ द्यावा लागत नाही। लो फ्लेमवरतीच आपल्याला 5 ते 7 मिनिटांमध्ये जवस भाजून होतील। जवस भाजून निघालेले आहेत, मी प्लेटमध्ये काढून घेते। ह्याच पॅनमध्ये आपण 1/4 कप पांढरे तीळ घेतोय आणि हे पांढरे तीळ देखील आपल्याला हलकेसे असे भाजून घ्यायचे आहेत। खूप जास्त ब्राऊन कलर आणायचा नाहीये। तीळ देखील भाजून निघालेले आहेत, मी प्लेटमध्ये काढून घेते। आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण भाजून घेतलेले जवस घेणार आहोत आणि ते मिक्सरला लावून घ्यायचे आहेत आपल्याला। खूप जास्त वेळ मिक्सरला फिरवू नका, नाहीतर त्यातून मग तेल सुटेल। आता हे मी मिक्सरला लावून घेते। एक बाउल घेतलेला आहे, आता त्यामध्ये आपण मिक्सरला लावून घेतलेले जवस काढून घेणार आहोत आणि अशी आपल्याला त्याची पूड करून घ्यायची आहे। त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पांढरे तीळ देखील घेणार आहोत। थोडेसे तीळ मी अख्खे वापरणार आहेत लाडूमध्ये, तर ते मी बाजूला काढून ठेवले। आता तीळ देखील मिक्सरला लावून घ्यायचे। तीळ मिक्सरला लावताना देखील जास्त वेळ फिरवून घ्यायचे नाहीत, नाहीतर त्यातून देखील तेल सुटेल। आता यामध्ये आपण अर्धा कप शेंगदाण्याचा कूट घेतोय। घरी बनवलेला होता तर तो मी घेतलेला आहे। तुमच्याकडे जर का बनवून ठेवलेला नसेल तर शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे, त्यावरची सालं काढून शेंगदाणे मिक्सरला फिरवून घ्यायचे, पण मिक्सरला फिरवून घेताना जास्त वेळ फिरवून घ्यायचे नाहीत। अर्धा चमचा वेलची पूड, पांढरे तीळ आपण घेतोय जे मगाशी आपण बाजूला काढून ठेवले होते। आता यामध्ये जाईल 1/3 कप गूळ घालतोय आपण। यामध्ये आपण साखर वापरणार नाही आहोत। गूळ घातल्यानंतर या सगळ्या गोष्टी छान एकजीव करून घ्यायच्या। शेंगदाणे शक्यतो जेवढे बारीक तुम्हाला करून घेता येईल तेवढे करून घ्या। जर का शेंगदाणे मोठे राहिले तर लाडू वळताना ते व्यवस्थित वळले जाणार नाहीत। खूप पौष्टिक असे हे लाडू आहेत आणि करण्यासाठी अतिशय कमी वेळ लागतो। यामध्ये मी 2 चमचे तूप घालते। तुपामुळे या लाडूची चव वाढेल आणि दुसरी गोष्ट म्हणजे लाडूची बांधणी छान येईल। आता तूप घातल्यानंतर आपण हे मिक्स करून घेऊया। गूळ आपण नीट मिक्स करून घेतलेला आहे। आता हे थोडंसं मिश्रण हातामध्ये घेऊन ह्याची मूठ होते की नाही ते बघायचं। जर का होत असेल तर आपलं मिश्रण व्यवस्थित झालेलं आहे, पण लाडू नीट वळला जात नसेल तर यामध्ये अजून थोडंसं तूप तुम्ही घालू शकता। लाडू किती मोठे ठेवायचे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता। आता बाकीच्या मिश्रणाचे असेच आपण लाडू वळवून घेऊया। सगळ्या मिश्रणाचे आपण लाडू वळवून घेतलेले आहेत। आता प्लेटमध्ये काढूया। चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा। शेजारच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवरती ज्या रेसिपीज अपलोड होत असतात त्या तुम्हाला पाहता येतील। ही रेसिपी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा। घरी ट्राय करून पहा, तुमच्या कमेंट्स मला कळवा। एक लाडू मी तुम्हाला दाखवते, किती मस्त झालंय बघा। भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद।